कैसा फोटो पहिले के हा अरे वाटर किती झालं रे एकलो असत मरे अरे किती चोयना का मोबाईलाचे अरे तेच काय चोयना रे हांव अरे चोय मगे पयली फ्रेंडा फोटो चोयता रे ते चोयना आसताला वय उगडा असेल म्हाका अरे केस भोंवता रे आमी पयले कॉलेजी आसतना मागीर कॉलेज काबार जाय मुय भोंवता रे केस पार्टी करता रे डेली करताले पार्टी समजा एकदा दोन आसताले आमगे पार्टी वय केस पार्टी ते आनी दीस धरून म्हणले आनीक. एक दीस कॉलेज गेल्या 2 दीस असणार आनीक. 2 दीस गेल्या 3 दीस असणार आनीक. ते आनी धरून म्हणले पण जाण ये दीस सा पावर मरे आमगेले पण जाण तू आता कॉलेज काबार जालो म्हटलं मरे सगळे आपल्या कामाक लागले रे पण किती जाऊ दे रे पण अजून पासून आम कॉन्टॅक्ट आहाय रे एकमेका मरे आम मेसेज मी कोताय रे पण थोडे कित कोताय ग्रुप मी कोताय रे फ्रेंड्स जाले ग्रुप कोताय तू कोताय कोण क्रेजी फ्रेंड्स कोताय कोण डायरेक्ट चंद्रार कोताय कोण सिल्वर सँड बॉयज कोताय कोण बेस्ट फ्रेंड असं कोताय ओय हां कोताय पण कोताय तुलो एकटो मेसेज कोता आणि बाकी आगे ओके कोण जाण रावताय बाकी अगं चोयताय आनी बाकी आनी मेसेज कोताय पण आमगे फ्रेंडशिप आत आमके ना सोडपाक या सोडात, आणि तू सांग थोड फ्रेंड फकत घरचे कॅमेरा फोन कोताय पिवपा मेट तेंगे ना फोन कोताय ना जाल्यार आमको गळो स्पॉट ना केन्ना फोन पासून रे आणि अदे असताय तसा फ्रेंड पण आम त्यासले आम त्यासले सत्तू सामके एक नंबर फ्रेंड रे आता फोन केला आता बाबा म्हणस मरे फोन लागित रे అది తో ఎన్ని అరే ఓ ఏదో ఫ్రెండ్ రే సరే అండి अरे ऍक्सिडेंट झाला मरे ओय मरे अरे बस स्टँड ऍक्सिडेंट झाला बेगिनी आहे रे अरे बेगिनी आहे की झालं रे तू खबरच दे रे अरे एंडी तक ऍक्सिडेंट झालो केदने रे अरे तिंगा बस स्टँड मग की सांगला बस तिंगा कॅबे अरे ऍक्सिडेंट झाला किती झालं कोण झाला अरे वाटत ते पोलीस आहे मरे किती रमत अरे पुलिस में आला काय तो चोलिया आमगे फ्रेंड ऍक्सिडेंट झालो आहे तुम्ही बस स्टँड राव चोलिया तर किती झालं कोण झालं या दिसते सध्या ट्रॅफिक पोलीस आहे चल या राव होईताय हेल्मेट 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 काही नसतं हेल्मेट काही नसतं निघत होता कायला निघदोल एकूण ते आणि ऍक्सिडेंट झाला किती होता सर मस्ताक आमगे फ्रेंड ऍक्सिडेंट झालो माशो देखू जाय माशे होते बरबाद ऍक्सिडेंट झाला आणि तू मोठ्या तू पण ऍक्सिडेंट झाला आम जायना सर आम शॉर्ट ड्रायव्हर अरे तुमचे लायसन हुया लायसन पेपर हुया पेपर पॉल्युशन हुया आज तू गेन रे तू पाय पडा मुगे फ्रेंड ऍक्सिडेंट झालो हांव तेक मातशें चोपा वयताय मातशें आज सोड मागी येताय ना अरे तुम आता वयता येतात ना तुमको ऍक्सिडेंट झाला मागे ना ना ते सोड दितो आपण आम जापान ना साहेब सोड रे पाय पडा काय जापाना साहेब सोड रे चोय मुखम नो आणि काय करपा जापाना होय आज किती मोठे तुम साहेबाक हवे हा साहेब मुयाक रे साहेब साहेब ओचे साहेब माशे इंग्यो साहेब जय यांको ना पेपर ना हेल्मेट ना आणि काय ना आणि याचं गाडी चलवण्याचं हिंबावलंय होतंय त्याचं लागून आहे मरे त्यांना आडायलाय साहेब सांगपा म्हणे न्हू आमच्या फ्रेंडा मरे ऍक्सिडेंट जाला तेका लागून मरे आम बोवाळी मरे घालपा विसरले आमको सगळी हा रे हेल्मेट आलो ना तुला होय पूण सगळी हा रे मातशें घरा कळले पूण आमच्या फ्रेंडा ऍक्सिडेंट जाला तेका मातशें चोपा वयताले तेका सांग साहेब आमकां सांग रे तेका सोड मातशें सोड तुगे कितें जालो आतां आमकां पोता वय आमच्या फ्रेंडा शिवाय आमकां कशें व्हडली न्हू आमकां आमकां फ्रेंड पयलो व्हडलो तेका लागून माशे सोड आमकां पेपर में फालान माशे होय दे सॉरी आमच्या फ्रेंड ऍक्सिडेंट जालो तेका लागून मग तोंडांतल्यान सुटोले माशे सोड रे हांव ना जाल्यार हांव नाका आनी कितें जाय बस साहेब निदा होय सारखं ताला निद त्यांना होय साहेब सोड रे हप्ता नाही तुका सांग कितें जाय होणार हफ्ते दिपा तयार झालाय ते कित करूया कितें घ्या न्हू तेंकडे सकाळ साम कांय जाल ना साहेब होय कितें घेवपा नाका राउंड फिगर असो कितें कोण घ्या बरे सोय तुम दिताय म्हूण आमी घेताय ह्या साला आमी कोणाको हफ्तो घेयनाय
हा होय बर साहेब किती दिवपाचे चोट दिना काय पैसे दिला बरो 80 किती 85 सर सर हम पेट्रोल 50 देम रे सर होय सशे तोडे कर रे सर कर रे तुमको ना मुल लायसन ना म्हणते गाडी पेपर नाही हेल्मेट गुंडूम तगले गायलो नाही आम्ही वैताय त्यांकडे 1000 घेताय तुमका म्हणून आम 500 रुपये सांगलाय बरं बरं साहेब 500 अरे 500 त्या फ्रँटिंग ऍक्सिडेंट झाला होय काय उपाय ना घे सर बोल सा साहेब आज काय होता जानो साहेब होईते हा बोल हा दुसऱ्या पाटी हेल्मेट घाल बाय बरं थँक्यू साहेब. थँक्यू हां बरं थँक्यू तो बोल, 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 यार बोल. तो फ्रेंड आपकी जान यार अरे हुशार तो हेल्थ आम्ही होईल किती मिनिटं होय कोण जाणार तू सारखं आम्हाला काय झालं मरे तू ऍक्सिडेंट झाला म्हणून तुम्हाला सांगता रे तू किती सांगता रे माका ते ऍक्सिडेंट झालं म्हणून तू आता बरं हा मरे का अरे नी ती मला फोनात किती सांगितले ऍक्सिडेंट झाला सांगा रे ऍक्सिडेंट मागून ऍक्सिडेंट झाला रे आबर हा मरे रामा ती मला फोनात किती सांगले तुका ऍक्सिडेंट झाला म्हणून बेगीन यो म्हण ऍक्सिडेंट माग झाला आणि कोणाकू पिक्चरा शूटिंग चलताले ऍक्सिडेंट पिक्चरा झाला मार पड जे पिक्चर ऍक्सिडेंट झाला हा पिक्चर ऍक्सिडेंट झाला म्हणून तो मागतो सांगता अरे मागती सोले तू ऍक्सिडेंट झाला म्हणून चूक लागो तो फास्ट या पोलिसात तावा बसून पण 500 रुपया पैसा कितना असो ना आम तू कितीले मुगे फेणा ऍक्सिडेंट झाला म्हणून आणि तू किती का मला ऍक्सिडेंट शूटिंग झाला म्हणजे तू शूटिंग ऍक्सिडेंट तेच पाहतो मागती त्या पहिलो अरे ना डायरेक्टरान म्हाका सांगलोले ऍक्सिडेंट जाला थिंगा चड लोक जाय मू ताका लागून तुका पयले ऍक्शन वगराय पोलिसा रिश्वत देताय ऍक्शन अब ऍक्शन हा झेली घालो ऍक्शन वगराय पोलिसा का हफ्ते मागताय